गेट नंबर 4 वरती एक अत्यंत स्पेस रीडर कॅमेरा बसवण्यात आला आहे. या कॅमेराच्या माध्यमातून जे कर्मचारी आतमध्ये येतील व बाहेर जातील यांच्या नोंदी एका सॉफ्टवेअर मध्ये होतील व हे सॉफ्टवेअर कर्मचाऱ्यांच्या हजेरीला जोडण्यात आले असून कर्मचारी उशिरा आला असेल तर त्याचा परिणाम त्याच्या वेतनावर होईल अशी माहिती साईबाबा संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी दीपक मुंगळीकर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. शहराच्या गेट नंबर 4 वरती आज आपण एक अद्ययावत फेस रीडर कॅमेरा इन्स्टॉल केलेला आहे. या फेस रीडर कॅमेऱ्याचं वैशिष्ट्य असं आहे की त्या गेटमधून जे कर्मचारी आमच्या आतमध्ये येतील त्यांचा फेस रेकग्नाईज होईल आणि ते ज्या वेळेला आतमध्ये आले आणि ज्या वेळेला बाहेर गेलेले आहेत त्याच्या नोंदी एका सॉफ्टवेअरमध्ये होतील. आणि हे सगळं सॉफ्टवेअर जे आहे ते अटेंडन्स शीटला कनेक्ट करण्यात आलेलं आहे आणि जेणेकरून त्या कर्मचाऱ्याची उपस्थिती आपल्याला ताबडतोब समजू शकेल आणि तो कर्मचारी किती वेळाने कार्यालयामध्ये आलेला आहे आणि किती वेळ कार्यालयामध्ये होता आणि किती वेळानंतर त्यांनी कार्यालय सोडलेलं आहे या सगळ्या गोष्टीची नोंद होईल. आणि जर तो उशिरा आला असेल तर त्या प्रमाणामध्ये त्याचं वेतन देखील त्याच्यावरती त्याचा परिणाम होईल. या कॅमेऱ्याचे 3 भाग आहेत. एक 2 मेगापिक्सलचा कॅमेरा आहे, दुसरा एक इमेज कॅप्चर करणारा एक युनिट आहे आणि तिसरं एक जे आहे ते सॉफ्टवेअर आहे. आम्ही प्रायोगिक तत्वावरती गेट नंबर 4 वरती हा कॅमेरा इन्स्टॉल केलेला आहे. आजपासून हा कार्यान्वित करण्यात आलेला आहे. या कॅमेऱ्यामध्ये जेवढ्या कर्मचाऱ्यांच्या नोंदी फीड करण्यात आलेल्या आहेत आणि जेवढ्या कर्मचाऱ्यांचे फेस त्याच्यामध्ये रेकग्नाईज करण्यात आलेले आहेत त्या सगळ्या कर्मचाऱ्यांचा अटेंडन्स जो आहे तो आजपासून हा कॅमेरा कॅच करेल आणि त्याची उपस्थिती पट जो आहे तो दररोज माझ्याकडे आणि संस्थांचे जे लेखाधिकारी आहेत त्यांच्याकडे जाईल. प्रतिनिधी युवराज हंगेकर सह आधार न्यूज मुंबई. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आधार न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका.